जय सूर्यबानो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती आरजी क्रिएशन मराठी. आणखीन एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर बानो आजचा व्हिडिओ खूपच जबरदस्त झालेला आहे. तर बानो आजच्या व्हिडिओला अजून लाईक नसेल केलं तर क्लिक करून घ्या आणि आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा झाला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सोबतच बेल आयकॉन नोटिफिकेशन ऑन करून घ्या आणि ऑलवरती क्लिक करून घ्या, कारण आपण इथं अशाच नवीन प्रकारचे एडिटिंग इथं शिकवत असतो. तर बानो आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे काही मटेरियल यूज केले असेल ते सर्व मटेरियल तुम्हाला आपल्या ऑफिशियल वेबसाईटवरती मिळून जाईल. तर बानो तिथून तुम्हाला मटेरियल डाउनलोड करता येत नसेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करून घ्या. तिथं रोज आपण डेली मटेरियल अपलोड करत असतो. आणि बानो तुम्हाला व्हिडिओ एडिटिंग करण्यास काही पण अडचण असल्यास किंवा तुम्हाला कोणताही प्रॉब्लेम असल्यास आपल्याला इंस्टाग्रामवरती मेसेज करा. तिथं आपण तुमचा मेसेजचा रिप्लाय देतच असतो. चला तर मग बानो जराचे वेळ न घालवता आजच्या व्हिडिओ एडिटिंगला आपण सुरुवात करूया. सर्वात पहिले आपल्याला अलाइट मोशन ओपन करून घ्यायची आहे. अलाइट मोशन ओपन केल्यानंतर आपल्याला अलाइट मोशनमध्ये बुकमार्क प्रीसेटिंग आणि शिकीपिक प्रीसेटिंग इम्पोर्ट करून घ्यायची आहेत. इम्पोर्ट करून घेतल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, इथं बुकमार्क प्रीसेटिंग ओपन करून घ्यायची आहे. ओपन करून घेतल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं प्लसवरती क्लिक करायचं आहे. मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्यानंतर सर्वात आधी आपल्याला इथे एक इमेज आपल्याला ॲड करून घ्यायचा आहे. इमेज घेतल्यानंतर आपल्याला मूव अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन आपल्याला इमेज अशा पद्धतीने झूम करून घ्यायचा आहे. झूम करून घेतल्यानंतर काय करायचं आहे, समोरच्या बीटपर्यंत जायचं आहे 12.4 सेकंदापर्यंत आणि तिथपर्यंत आपला इमेज वाढवून घ्यायचा आहे. त्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं परत प्लसवरती क्लिक करायचं आहे. मीडियामध्ये जायचं आहे आणि आता इथून आपले जे काही इमेजेस असतील ते आपल्याला इथे ॲड करून घ्यायचे आहे. इथून आता आपले जे काही इमेजेस आहेत ते आपल्या सर्व बीटप्रमाणे आपल्याला ॲड करून घ्यायचे आहेत. तर बानो मी व्हिडिओ थोडा स्किप करतो आणि सर्व इमेजेस तिथे ॲड करून घेऊन घेतो. तर बानो आपले सर्व इमेज इथे ॲड करून झालेले आहेत. त्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं स्टार्टिंगला यायचं आहे. स्टार्टिंगला आल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला प्लसवरती क्लिक करायचं आहे. मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्यानंतर काय करायचं आहे, सर्वात आधी आपल्याला इथे एक ब्लॅक शॅडो इमेज घेऊन घ्यायचा आहे. ब्लॅक शॅडो इमेज घेतल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला मूव अँड ट्रान्सफरमधून ब्लॅक शॅडो इमेज असा खाली सरकवून घ्यायचा आहे. खाली सरकवून घेतल्यानंतर समोरच्या आपल्याला इथं लास्टपर्यंत वाढवून घ्यायचं आहे. लास्टपर्यंत वाढवून घेतल्यानंतर परत आपल्याला इथं स्टार्टिंगला यायचं आहे. स्टार्टिंगला आल्यानंतर काय करायचं आहे, प्लसवरती क्लिक करायचं आहे. मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्यानंतर आपल्याला इथे आपण एक ब्लॅक स्क्रीन व्हिडिओ दिलेला आहे, तो आपल्याला इथे ॲड करून घ्यायचा आहे. इथे ॲड करून घेतल्यानंतर त्याच्यावरती टच करायचं आहे आपल्याला आणि ब्लेंडिंग ऑपॉर्च्युनिटीमध्ये जायचं आहे. लायटिंगमधून आपल्याला स्क्रीन करून घ्यायचं आहे. स्क्रीन करून घेतल्यानंतर काय करायचं आपल्याला इथं त्या लेरिकल व्हिडिओवरती टच करायचं आहे आणि मूव अँड ट्रान्सफरमधून आपल्याला खाली सरकवून घ्यायचं आहे. इथं असं आपल्याला तो सरकवून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला समोरच्या बीटपर्यंत यायचं आहे आणि त्याचा एक्स्ट्रा पार्ट जो आहे तो आपल्याला तिथं कट करून घ्यायचा आहे. कट करून घेतल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं त्या लेरिकल व्हिडिओवरती टच करायचं आहे आणि आपल्याला थोडासा वाढवून घ्यायचा आहे आणि आपला ब्लॅक शॅडो इमेज पण थोडा वाढवून घ्यायचा आहे. त्यानंतर काय करायचं आहे, परत प्लसवरती क्लिक करायचं आहे. मीडियामध्ये जायचं. मीडियामध्ये गेल्यानंतर क्रॉसहायर टेक्स्ट पेन जे आपण इथं दिलेला आहे तो आपल्याला तिथे ॲड करून घ्यायचा आहे आणि मूव अँड ट्रान्सफरमध्ये जायचं आहे आणि अशा पद्धतीने खाली घेऊन घ्यायचं आहे. खाली घेऊन घेतल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं आपल्या व्हिडिओच्या लास्टपर्यंत जायचं आहे. लास्टपर्यंत गेल्यानंतर तिथपर्यंत तो आपल्याला वाढवून घ्यायचा आहे. लास्टपर्यंत वाढवून घेतल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं शिकीपिक द्यायचे आहे. त्याकरता आपल्याला इथे बॅक घेऊन जायचं आहे. बॅक आल्यानंतर आपला शिकीपिक प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथं हे 3 नंबरच्या इमेजवरती टच करायचं आहे. इफेक्टमध्ये जायचं आहे. 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे. कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर परत बॅक यायचं आहे आणि परत आपला पुन्हा तो प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथं सर्वात खाली येऊन जायचं आहे. खाली आल्यानंतर काय करायचं आहे, आपण जो इमेज ॲड केलेला आहे त्या इमेजवरती आपल्याला टच करायचं आहे. इफेक्टमधून आपल्याला इफेक्ट पेस्ट इफेक्ट करून द्यायचा आहे. त्यानंतर काय करायचं आहे, परत आपल्याला इथं बॅक यायचं आहे आणि परत आपला शिकीपिक प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आता 1 नंबरच्या इमेजवरती टच करायचं आहे. इफेक्टमध्ये जायचं आहे. 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे. कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर परत बॅक यायचं आहे. परत आपला बनवतो प्रोजेक्ट आहे तो ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथं 12.4 सेकंदापर्यंत यायचं आहे. 12.4 सेकंदापर्यंत आल्यानंतर आपल्याला त्या इमेजवरती टच करायचं आहे. इफेक्टमधून आपल्याला इफेक्ट पेस्ट इफेक्ट करून द्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला इथे एक इमेज सोडून द्यायचा आहे आणि परत त्याच्या समोरच्या इमेजवरती टच करून हा इफेक्ट आपल्याला पेस्ट इफेक्ट करून द्यायचा आहे. तर इथं आपल्याला या 2 इमेजेसला इफेक्ट पेस्ट इफेक्ट करून द्यायचा आहे.
त्यानंतर आपल्याला इथं परत एक इमेज सोडून द्यायचा आहे आणि परत त्याच्या समोरच्या इमेजवरती टच करून आपल्याला हा इफेक्ट पेस्ट इफेक्ट करून द्यायचा आहे. तर भावांनो, एकदा आपल्याला एक इमेज सोडायचा आहे आणि एकदा एक इमेज घ्यायचा आहे, एकदा दोन इमेज घ्यायचे आहे. तर असं करत हा इफेक्ट आपल्याला लास्टपर्यंत पेस्ट करून द्यायचा आहे. एकदा एक घ्यायचा आहे आणि एकदा दोन घ्यायचे आहेत. असं करत आपल्याला इफेक्ट लास्टपर्यंत पेस्ट करून द्यायचा आहे. इफेक्ट पेस्ट करून झाल्यानंतर परत आपल्याला इथं बॅक यायचं आहे. परत आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट आहे तो ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथं या 2 नंबरच्या इमेजवरती टच करायचं आहे. इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे, कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला इथं परत बॅक यायचं आहे. परत आपला बनवतो प्रोजेक्ट आहे तो ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथं आता 12.27 सेकंदापर्यंत यायचं आहे आणि त्या इमेजवरती टच करून आपल्याला इफेक्ट पेस्ट इफेक्ट करून द्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला इथं परत आता 2 इमेजेस सोडून द्यायचे आहेत आणि या तिसऱ्या इमेजवरती टच करून आपल्याला इफेक्ट पेस्ट इफेक्ट करून द्यायचा आहे. तर भावांनो, आता आपण एक एक इमेज सोडलेला आहे. जिथं तुम्हाला एक्स्ट्रा 2 बीट दिसणार आहेत त्या इमेजेसला आपल्याला हा इफेक्ट लास्टपर्यंत पेस्ट करून द्यायचा आहे. इफेक्ट पेस्ट करून झाल्यानंतर काय करायचं आहे, परत आपल्याला इथं बॅक यायचं आहे आणि परत आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट आहे तो ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर तुम्हाला खाली 3 लेअर दिसणार आहेत. त्या 3 लेअर तुम्हाला इथं कॉपी करून घ्यायचे आहेत. त्याच्यावरती लॉंग प्रेस करून ठेवायचं आहे. इथे ॲरोच्या बाजूच्या ऑप्शनवरती सर्च करून कॉपी 3 लेअर करून घ्यायचे आहेत. त्यानंतर परत बॅक यायचं आहे. परत आपला बनवतो प्रोजेक्ट आहे तो ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला ते तिन्ही लेअर तिथं पेस्ट लेअर करून द्यायचे आहेत. पेस्ट लेअर करून दिल्यानंतर आपल्या व्हिडिओच्या लास्टपर्यंत जायचं आहे आणि या तिन्ही लेअर जे आहेत ते आपल्याला तिथपर्यंत अशा पद्धतीने वाढवून घ्यायचे आहेत. वाढवून घेतल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं आता आपला व्हिडिओ इथं पूर्णपणे बनवून तयार झालेला आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, इथं एक बॉर्डर PNG ॲड करून घ्यायची आहे. इथे एक आपल्याला बॉर्डर PNG ॲड करून घ्यायची आहे आणि आपल्या इथं नावाचा लोगो ॲड करून आपल्याला इथं व्हिडिओ गॅलरीमध्ये शो करून घ्यायचा आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, इथे सेटिंगच्या बाजूला ॲरो दिलेला आहे त्याच्यावरती टच करायचा आहे आणि व्हिडिओवरती टच करून तो आपल्याला एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला भावांनो, तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर क्लिक नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आणखी एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय शिवराय.